नमस्कार भाऊजींनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या बहिणीच्या यूट्यूब चॅनेलवर. भाऊजींनो, आज मी माझ्या असलेल्या बारक्या दिराचीच कहाणी सांगणार आहे. ज्यावेळेस नाही का घरी कोणी नव्हतं आणि मी पण कामासाठी बाहेर गेले होते आणि माझा नवरा पण घरी नव्हता. त्यावेळेस अचानक मी बाहेरून आल्यानंतर मी पाहिलं की माझा बारका धीर असलेल्या आमच्या बाथरूममध्ये त्याचा बाबूराव हलवत होता. आणि मी ते पाहिलं होतं. तर मी ते पाहिल्यानंतर मला त्याचा मोठा असलेला बाबूराव दिसला होता आणि त्यामुळेच मला बारक्या दिराचा कधी बाबूराव घेते असं झालं होतं. आणि असंच एक दिवस माझा नवरा नव्हता. त्यावेळेस बारक्या दिराने मी झोपली असताना कसं मला पाठीमागून कसं कचाकच ठोकून काढलं होतं ते मी या स्टोरीत आज तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीच्या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि साईडवाल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर भाऊजींनो, चला मग कहाणीकडे वळूया. माझं नाव अनुजा आहे आणि ही कथा साधारणतः 2 वर्षापूर्वीची आहे. ज्यावेळेस नुकतंच माझं लग्न झालं होतं. पण माझ्या नवऱ्याला त्याला एक छोटासा भाऊ पण आहे आणि तो आत्ता सध्या कॉलेजला होता. माझा नवरा सगळ्यात घरात मोठा आहे आणि माझ्या नवऱ्यापेक्षा एक त्याची बहीण पण आहे. तिचं पण लग्न झालेलं आहे. त्यामुळे ती तिच्या घरी नांदायला गेलेले आहे. माझे सासू सासरे असतात, पण जास्त करून ते गावाकडे असतात आणि मी इकडे शहराकडे. मी, माझा धीर आणि माझा नवरा आम्ही तिघंच राहत असतो. माझा नवरा एका खाजगी कंपनीत कामाला आहे आणि तो दिवसभर कामावरती असतो. कधी कधी रात्रपाळी त्याला असते. भाऊजींनो, एक दिवस असंच नाही का माझा नवरा बाहेरगावी गेला होता आणि मला पण बाहेर बाजारात जायचं होतं. त्यामुळे मी बाजारात निघाले होते आणि घरी माझा एकटाच धीर होता. माझा धीर दिवसभर मोबाईलचे चाळे करत बसायचा आणि मोबाईलवरती काय काय बघत बसायचा काय माहीत. कधी कधी तो बाहेरून फिरून आला तर एकदम वेगळ्याच प्रकारे माझ्याकडे बघायचा. म्हणजे गल्लीतली सगळी उंडग्या पोरांतच तो फिरत असायचा आणि कधी कधी मुलींना छेडण्याचा प्रयत्न करायचा. तर कधी कधी आमच्या असलेल्या बिल्डिंगमधल्या त्या बायांना पण छेडायचा. पण मी काही एवढे लक्ष देत नव्हते, कारण का माझा बारका धीर असला तरी तो वागायला खूप चांगला होता. पण हळूहळू हल्ली तो जास्तच बिघडत चालला होता. एक दिवस नाही का मग मी बाजारासाठी बाहेर गेले होते, म्हणजे मार्केटला गेले होते आणि माझा धीरच एकटा घरी होता. मी त्याला जाताना सांगून चालले होते की मी बाहेर चालले आहे, घरात थोडंसं लक्ष दे. तर तसा माझा धीर हो म्हटला होता. मी बाजारात गेले आणि मार्केटमधून सामान वगैरे घेऊन आले होते. आमचा दरवाजा उघडाच होता, त्यामुळे मी बेल काही वाजवलीच नाही आणि मी सरळ घरात आत आले. माझ्या धीराला हाक मारली तर काही त्याने ऐकले नाही. नंतर मी जाऊन त्याच्या रूममध्ये बघायला गेले तर त्याच्या असलेल्या रूमचा दरवाजा उघडाच होता आणि मी पाहिलं की माझ्या धीराने त्याचा असलेला मोठा बाबूराव बाहेर काढला आहे आणि मोबाईलला कसले तरी घाण व्हिडिओ लावलेले आहेत आणि त्याच्यामधून खूप घाण आणि जोरजोरात ओरडलेले बाईचे आवाज येत आहे. त्याच्यावरून मला समजलं होतं काय. पण मी माझ्या बारक्या धीराचा बाबूराव बघून एकदम अचंबितच झाले होते, कारण की भाऊजी माझ्या नवऱ्यापेक्षा बारक्या धीराचा बाबूराव एकदम जाडजूड आणि खूपच मोठा आहे. माझ्या नवऱ्याचा पण एवढा मोठा नाही. आणि पण मी ते बघून खूप लाजले होते. मी तिथून निघून गेले होते की मला माहिती नव्हतं माझ्या बारक्या धीराने मी असं पाहिलं ते बघितलं का. पण माझं कामात काही लक्ष लागत नव्हतं. मला सारखं राहून राहून माझ्यात तो मी बघितलेला बाबूराव सारखा आठवत होता. पण मी हळूहळू करून कामात गुंतत गेले, पण माझं लक्ष काही कामात लागतच नव्हतं, कारण का माझा नवऱ्याचा थोडासा त्याच्यावरून कमीच होता आणि जाडीला पण खूपच कमी होता. तसा माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता
आणि मला कशाचीच कमतरता भासून देत नव्हता. अगदी पैशापासून माझ्या शरीरसुखापर्यंत माझा नवरा माझी खूपच काळजी घेत होता. आणि माझा नवरा जसं मी म्हणेल तसं मला कचाकच रातभर म्हटलं तरी ठोकत होता. पण हल्ली कामाच्या ओढाताणमधून तो माझ्यापासून थोडासा दूर चालला होता आणि त्याला माझ्याकडे लक्ष द्यायला जरासा टाईम नव्हता. पण मी माझ्या नवऱ्याला धोका नाही देणार होते, त्यामुळे मी कधी असा मनात विचार नव्हता आणला. तर मी एकदा माझ्या दीराला म्हटलं होतं की भाऊजी, माझा दीर माझ्याहून जरी लहान असला तरी मी त्यांना भाऊजीच म्हणते. तर मी त्यांना म्हटलं होतं की भाऊजी, तुम्हाला गर्लफ्रेंड वगैरे आहे का? तर तो म्हटला होता, वहिनी नाही, एवढं कुठं आमचं नशीब, माझी अजून कोणी गर्लफ्रेंड नाही. तर मी म्हटलं अजून दुसरं कोणी? तर हे म्हटल्या, माझा दीर म्हटला, नाही वहिनी, अजून असं कोणी नाही, पण असं पाहिजे होतं की मला जास्त करून गर्लफ्रेंड नाही आवडत, पण मला माझ्यावरून जास्त वयस्कर असलेली बाई जास्त आवडते. मला समजलं होतं दीराला काय म्हणायचं आहे, पण मी पण हसत खेळत घालवलं होतं. भाऊजींनो, माझ्या दीराला तर साधारणतः माझ्याच वयाच्या बाई आवडतात हे तर मला नक्की समजलं होतं. पण माझं सारखं मन व्हायचं की दीराचा एकदा घ्यावा आणि त्याला सुख द्यावं. पण मला माझ्या नवऱ्याचं प्रेम पण आठवत होतं, त्यामुळे मी माझ्या दीरापासून थोडीशी लांबच राहायचे. गल्लीतली इतर लोक पण माझ्याकडे बघायचे, पण मी पण त्यांना कधी असा भाव दिला नाही. तसं मी दिसायला एकदम गोरीपान होते आणि मी लहानाची मोठी गावाकडे झाल्यामुळे माझं शरीर पण एकदम दणकट होतं आणि मी दिसायला पण एकदमच मादक होती. माझे असणारे झुलणारे आंबे आणि पाठीमागची कवळी माझी कमर बघून कितीतरी लोक नुसते पाहतच बसायचे. इथले शहरातले तरुणी पोरं पण सारखे माझ्या मागं नुसता गोंडा घोळत असायचे. पण मी कधी तसा विचार नाही केला. पण आता दीर माझं हळूहळू त्याचं माझ्यावर जास्तच प्रेम व्हायला लागले की काय असं मला वाटू लागलं. कधी तो माझ्यासोबत बाजारात यायचा, कधी कुठे फिरायला मला न्यायचा, कारण का माझा नवरा सतत कामात असल्यामुळे तो तर मला कधी बाहेर फिरायला नेत नव्हता. पण माझा दीर बाहेर कधी चालला तर तो त्याच्या गाडीवरती मला फिरायला न्यायचा. तर कधी एकदम शहराच्या प्रसिद्ध जागेत तो मला फिरायला नेत होता. एक दिवस नाही का, मी आंघोळ करत होते आणि माझ्या असलेल्या बाथरूमचा दरवाजा बंद करायला मी विसरले होते. मी आंघोळ करत असल्यामुळे माझे सगळे कपडे काढून मी साईडला ठेवले होते आणि पूर्ण उघडी होऊन मी आंघोळ करत होते. अचानक दरवाजा वाजला, पण मी काही लक्ष दिलं नाही. तर मी पाहिलं होतं की माझा नवरा दरवाजा उघडाच ठेवून तो जॉबवरती सकाळ गेला आहे. तर थोड्या वेळाने मी पाहिलं, माझा दीर झोपेतनं उठून येऊन माझ्या असलेल्या बेडरूममध्ये येऊन तो माझं दरवाजातून आतमध्ये सगळं मला निहाळत आहे आणि मला सगळं बघत आहे. तर भाऊजींनो, तो एकदम वेगळ्या प्रकारे मला निहाळत होता. नंतर मी बघितलं आणि मी पूर्ण लाजले होते. नंतर मी माझा दरवाजा पुढे ढकलला होता. पण मला समजलं होतं की माझा दीर आता माझ्या बाबतीत पूर्णच बिघडला आहे आणि तो मला कसं पण करून ठोकायचं त्याच्या मनात आहे. पण मी काही त्याच्याकडे लक्ष देत नव्हती. कधी तो काही ना काही बहाणे करून मी जर किचनमध्ये स्वयंपाक करत असले तर पाठीमागून येऊन मला चिकटायचा आणि काही ना काही घेण्याचा ग्लास वगैरे प्रयत्न करायचा. पण मी साईडला व्हायचे. कधी तो मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा. तर कधी मुद्दाम तो घाण व्हिडिओ असलेला मोबाईल माझ्यासमोर धरायचा. टी व्हीवरती पण कधी कोणता घाणेरडा पिक्चर लावत असे. पण तो मला सरळ बोलायला खूपच घाबरत होता. मला आता काय करू तेच कळत नव्हतं. पण मी काही बाहेर सांगू पण शकत नव्हते, कारण का आमच्या घराची खूप मोठी इज्जत होती. जर हे काही बाहेर समजलं तर घराचीच आमच्या इज्जत जाणार, त्यामुळे मी कोणाला सांगत नव्हते. एक दिवस असाच माझा नवरा 7-8 दिवसासाठी जॉबसाठी बाहेर गेला होता आणि मी आणि माझा दीर, बारका दीरच आम्ही घरी होतो. तर मी माझ्या बेडरूममध्ये झोपले होते. तर माझा
माझा दीर आला आणि मी झोपले असल्यामुळे माझी थोडीशी साडी वर गेली होती, त्यामुळे माझ्या असलेल्या गोऱ्या गोऱ्या मांड्या आणि एकदम जाडजूड माझ्या मांड्या दिसत होत्या. नंतर मी पाहिले, मला कसल्या तरी गुदगुल्या झाल्यासारखं होत होतं, तर मी काही लक्ष दिलं नाही. नंतर मला थोडीशी जाग आली आणि माझी चिमणी अशी कोणी ओली झाल्यागत वाटली. नंतर मी लक्ष दिलं तर माझ्या दीराने त्याचं तोंड माझ्या असलेल्या चिमणीमध्ये घातलं आहे आणि तो त्याला चाटत आहे. भाऊजीने मला काय करू ते समजत नव्हतं, पण माझ्या दीराने माझं हात पण एकदम असे ओढून धरले होते आणि माझ्या मांड्या पण तो जसा जीभ माझ्या चिमणीवर रगडत होता, त्यामुळे मला एकदम वेगळ्याच प्रकारे आनंद भेटत होता आणि मी पण पूर्ण पाणी सोडलं होतं. हळूहळू करत माझ्या दीराची जीभ जास्त चालत होती, तर कधी एक हात माझ्या असलेल्या आंब्यावर होता आणि मला याचं जास्त सुख भेटत होतं, कारण की माझा नवरा माझ्यावर असं कधीच प्रेम करत नव्हता आणि असं वेगळ्या प्रकारे मला कधीच सुख दिलं नव्हतं. जर तो माझा नवरा मला ठोकायचा तर सरळ मला आडवी पाडायचा आणि कचाकच ठोकून निघून जायचा. त्याला माझ्या भावनांचं जरा पण कदर नव्हती, पण माझा दीर मला पूर्ण प्रेम करत होता आणि तेच मला जास्त आवडू लागलं होतं. पण मी पण आता माझ्या दीराला साईडला हटवत नव्हते, कारण का माझा दीर खूप दिवसापासून भुक्याचला होता. आता मला त्याचं पोट भरायचं होतं, एवढंच माझ्या मनात होतं. तसं मी लगेच त्याला वरती घेतलं आणि म्हटलं की भाऊजी तुम्ही एवढं माझ्यावरती प्रेम करता का? तर तो मला म्हटला की वहिनी, खूप दिवसापासून तुम्हाला बघतोय, मला तुम्ही असं एकटं राहिलेलं बिलकुल नाही आवडत आणि मला पण कुणाची तरी खूपच गरज आहे. मला फक्त तुम्ही पाहिजे आहे आणि मी तुमच्याशिवाय जगू नाही शकत. एवढं म्हटल्यावर मी लगेच त्याला माझ्याजवळ ओढलं आणि मी माझे ओठ त्याच्या ओठावर ठेवले. तसं तो वेड्यासारखी त्याला चावू लागला आणि वेड्यासारखे तो मला करू लागला होता. मी म्हटलं की भाऊजी तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता? तर तो माझे आंबे चोळतच म्हटला, खूप प्रेम करतोय, असं वाटतं रात्रभर तुमच्या असलेल्या अंथरुणावरून उठूच नाही आणि खूप तुझ्यावर प्रेम करून तुला असं कचाकच ठोकून काढा. तर मी म्हटले की भाऊजी वाट कशी बघताय आता? आज घरी कोणी पण नाही आणि तुमचा भाऊ 4-5 दिवस येणार पण नाही. तुम्हाला वाटते तसं प्रेम करा. एवढं म्हटल्यावर माझा दीर चालू झाला आणि हळूहळू करत माझे सगळे कपडे काढून टाकले. मी पण त्यांचे सगळे कपडे काढून टाकले. नंतर त्यांनी त्यांचा बाबुराव माझ्या चिमणीत घालून कचाकच मला ठोकू लागले होते. तर माझ्या तोंडातील एकदम मादक सूर ते बघून ते मला म्हटले होते की वहिनी, तुमचा आवाज खूपच छान आहे आणि आता ह्या टायमिंगला तुम्ही खूप जोरजोरात एन्जॉय करा आणि खूप मोठमोठ्याने तुमचा आवाज काढा. मी तुम्हाला किती दिवसापासून बघतोय आणि तुम्हाला जवळ घेण्याचा प्रयत्न करतोय. आजपासून बघा, तुम्ही फक्त माझी राणी होणार आणि तुमच्यावर फक्त माझा अधिकार आहे. तर असं म्हटल्यावर मी त्यांना म्हटले होते की भाऊजी मी तुमचीच वहिनी आहे. फक्त हे झालेलं तुमच्या मोठ्या भावाला कळून देऊ नका. जर त्याला कळले तर आपल्या दोघांचं पण खूपच वाईट होईल. तर भाऊजी म्हटले होते, अगं नाही गं माझी बायको, आता मी कोणालाच नाही सांगणार, आता तू आणि मी एवढंच. तर मी त्यांना म्हटले होते, भाऊजी तुम्हाला जसं वाटते, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही माझ्यावर प्रेम करा. तुम्हाला जे पाहिजे मी ते देते. फक्त तुम्ही माझ्यावर प्रेम करा आणि कोणत्या दुसऱ्याशी कधीच प्रेम करू नका. एवढं म्हटलं माझा धीर पण खूप झाला आणि तो जोरात मला ठोक लागला. कधी माझा नवरा रात्रभर बाहेर गेला तर मी धीराला माझ्याजवळ बोलवायचे आणि तो रात्रभर मला असंच कचाकच ठोकायचा. तर भाऊजीने तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणीची स्टोरी कशी वाटली लगेच कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तुमच्या लाडक्या बहिणीच्या चॅनेलवर तर चॅनेलला सबस्क्राईब करून साईडवाल्या बेल आयकॉनला नक्की दाबा, जेणेकरून तुमची लाडकी बहिणी तुमच्यासाठी अशाच नवनवीन कहाणी घेऊन येत आहे. ओके, बाय.